चंद्रपुर एलसीपी की अब तक की सबसे बड़ी कार्यवाही। 120 किलो गांजा के साथ दो आरोपी हिरासत में। महाराष्ट्र विदर्भ के चंद्रपुर जिले में आज तक की बड़ी गांजा तस्करी पकड़ी गई, जिसमें 120 किलो गांजा, दो कार और दो आरोपी पकड़े गए। ये कार्यवाही मूल चंद्रपुर मुख्य मार्ग पर की गई, चिचपल्ली के समीप। चंद्रपुर जिला स्थानीय गुनहे शाखा के प्रभारी बाला साहेब खाड़े को गढ़चिरौली से दो कार बड़े पैमाने पर गांजा चंद्रपुर में लाए जाने की गुप्त जानकारी मिली, जिसके बाद एलसीबी हरकत में आई। इन गांजा तस्करों को पकड़ने के लिए एक टीम गठित की गई और तकरीबन दोपहर 2 बजे के करीब ये दोनों गाड़ियों की जांच की, जिसमें 120 किलो गांजा बरामद हुआ। इस गांजे की कीमत 31 लाख रुपयों और 10 लाख रुपए गाड़ी की कीमत बताई जा रही है। नवभारत समाचार से ब्यूरो रिपोर्ट। कार्रवाई आई आम्हाला एलसीबीला एक खूप मोठी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळाली होती की पर राज्यामधून गडचिरोली मार्गे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2 चारचाकी वाहनामधून मोठ्या प्रमाणावर गांजा येणार आहे। सदरची माहिती आम्ही माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल सरांना दिली, त्यानुसार माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही एलसीबीचे 2 अधिकारी PSI कापडे आणि PSI गदादे यांच्या नेतृत्वात आणि आम्ही स्वतः असं आम्ही एक 2 मोठे कर्मचाऱ्यांचे पथक तयार केले आणि गडचिरोलीपासून चंद्रपूरपर्यंत येणाऱ्या रोडवरती आम्ही त्या पथकाने व्यवस्थित पाळत ठेवली आणि ज्या आम्हाला इन्फॉर्मेशनमधून जे काय आम्हाला खबर मिळाली होती त्या इन्फॉर्मेशननुसार ज्या गाड्याचे वर्णन दिले होते त्या वर्णनाच्या गाड्या आम्हाला येताना मिळून आल्या। 1/2 किलोमीटरच्या अंतरावरती 2 गाड्या येत होत्या, त्यांचं पासिंग आंध्र प्रदेशचं आहे आणि त्याच्यानुसार आम्ही त्या गाड्या अडवल्या आणि गाड्याची पाहणी केली असता त्याच्यामध्ये दोन्ही गाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा असल्याचं दिसून आलं आणि कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी आम्ही सदर ठिकाणी पंचांना बोलावून गाड्यांची पाहणी केली, गाड्यातून माल उतरवला। या ठिकाणी 125 किलो गांजा आणि दोन्ही गाड्या आणि 2 आरोपी असे आम्ही ताब्यात घेतले आणि सदरच्या कारवाई दरम्यान 2 आरोपी पळून जाण्यामध्ये जंगलात यशस्वी झाले आहेत, त्यांचाही आम्ही शोध घेत आहोत आणि सदरबाबत आम्ही रामनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही करत आहोत।